मस्त रे साडी आहे, सगळ्यांना आवडतं ती. शण्या अरे ठरले चेडवाक फोन करतो जा रे, त्या काय एक वस्तू हाडूक सांगायची आहा. आता काय हाडूक सांगते ते का तुका पैठणी होय ते पैठणी हाडलं. अरे मेल्या आवश्यक साडी हाडलं ते जगाक ऐकून दाखवायचे काय. अगे अगे बिगे काय नको, भूषण झालं की नाही आता त्या तुझ्या बहिणींका साडी घेऊची असलेली तर त्यांच्यासाठी या स्वस्त साड्यांचा दुकान बघ मरे. हे का हे सगळे असत मगे तुका सांगलं जितक्या कर. अगे मग त्यांच्याकडेच गावतात मगे एका टायमाका सगळा काम दाताला असताना. तर म्हणजे परत मी येले कोल्हापूर गांधीनगरातल्या अशोक मिल मध्ये, कारण लग्नाच्या खरेदीसाठी अशोक मिल सध्या बेस्ट दा. ही बघा ह्याच्यातली खायची पण साडी घ्या फक्त 135 रुपयाक मिळतली. तुम्ही म्हणजे विचार सुद्धा करू नसतो. हैसर ओरिजिनल पेशवाई साडी 222 रुपयाक मिळतात आणि व्हायरल फ्लावरची साडी फक्त 199 रुपयाक मिळतली. धर्मावरम सिल्क साडी फक्त 275 रुपयाक मिळता हैसर आणि वर्धमान प्रिंट साडी मिळतली फक्त 235 रुपयाक. ही रील रपारप शेअर करा ज्यांच्याकडे सध्या लग्नाचा बवाळ हा, कारण यांच्यानी अशी ऑफर लायल्याने ज्यात तुमचो बऱ्यापैकी पैसो वाचतलो. ह्यो बघा ह्यो 15,000चा बस्तो घेतल्या तर त्यात तुमका 385 वस्तू भेटतले. रॉयल लग्नाचो बस्तो 22,000 रुपयाक मिळतलो आणि 1,11,000चा नवरा नवरीचो बस्तो फक्त 42,000 रुपयाक मिळतलो. भारी की नाही. तुमच्या बजेट प्रमाणे तुम्ही कस्टमाइज कॉम्बो बनवून घेऊ शकताय. अशोक मिल चॅलेंज देता की आपल्यासारखं लग्नाचं कॉम्बो कोणच देणार नाही. विषय हे सपना नाही तर ब्रायडल कलेक्शन 999 पासून सुरू होता. ड्रेस वेडिंग कलेक्शन मध्ये 500 पासून 10,000 पर्यंत व्हरायटी अवेलेबल असत. किड्स वेअर मध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी असत जे तुम्ही मिल रेट मध्ये घेऊन नातेवाईकांच्या लग्नात पोरांका देऊ शकताय. म्हणजेच लग्नाच्या खरेदीसाठी फक्त आणि फक्त अशोक मिल. तर म्हणजे ही ऑफर कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी, इस्लामपूर, पेडवडगाव आणि गांधीनगर या सगळ्या ब्रँच मध्ये सुरू असा. तर बोला शुभमंगल, सावधान. धन्यवाद.